करासवाडो उद्देगीक वसणुकेंतल्या सेंटर फार्मास्युटिकल कंपनीक उजो लागलो। ही घडणूक दनपारच्या 3 ते 3:15 वरांच्या मजगती घडली। म्हापशे उजो पालोवपी दळान घडणूक थळार वचून उजो नियंत्रणात हाडलो। उजो लागपाचे कारण स्पश्ट ना, पूण किरकोळ लुकसाण जाल्ल्याची माहिती उजो पालोवपी दळाच्या अधिकाऱ्यान दिल्या। Chemical after use the chemical neutralize करता म्हणजे असं वेस्ट आणि नुकसान झालं आता त्याचा तो स्मोक झाला तर यूज दे डायल्यूट इट इज पार्ट ऑफ द डिस्ट्रक्शन ते न्यूट्रलाइज करता असताना स्मोक झाला परत इमिडिएटली कंट्रोल करतो स्मोक झाला तो ओके मैं फायर टीम येईल आणि इमिडिएटली आणि फायर टीम त्यांना दाखवली मायनर पण स्मोक वाज देयर स्मोक वाज देयर टाइमली एक्सचेंज आणि इट वुड हॅव बीन अ मेजर ओके आणि टाइमली एक्सचेंज कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडे थोडे फायर फायटिंग ट्रेन बिन जिल्ह्यामध्ये we took prompt action. So the fire and the smoke is in control now. Yeah, in control. Every issue. फायर वाले टाइम आले आहे म्हणून तो मग सम काय ॲडिशनल ॲडव्हर्टाइजमेंट सर्वे टाइम आहे केमिकल्स यूज फॉर टेस्टिंग पर्पज टेस्टिंग because they are used and neutralized अच्छा they neutralize केल्यानंतर we throw it out तर डिस्पोजल ते न्यूट्रलाइज करतात that are not used for production म्हणजे आमच्या 15:09 कॉल आले की संतूर फार्मास्युटिकल कंपनी QC डिपार्टमेंटात जुटार उजो लागलो जूट बेस्ट असताना सो आमची गाडी हांगा जातली कॉलाक अटेंड करताले ते सायटी वयल्यान आमी टर्न आउट केली ही गाडी आनी येवन हांगा ओजिरीन फोडला PA वाटे स्मोक आसलो थिक स्मोक तो BA घालून तो आमी एस्टिमेट व्हडलेशे लॉस केली कितें कंपनीच्या लोकांनी तेंच्यांनी बरी केली लॉस कसो तो आमकांय खबर ना आमी आतां डिस्कस करता हेजे कंपनीच्या कॉन्ट्रॅक्ट करतना कॉटन बेस्ट आसता जूट आसतलो तेका भितर बाकी कितें लॉस कितें ना